चला रे बोल नक बाजू नक कस काय जमल तिकडे जाऊ नको ना रे आलो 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 आता आलं काय तिकडे आला बरं बाहेर बाहेर आला बरं चालू आहे साहेब मी आला मी काय म्हणतो ते आपल्यामुळे ते जास्त प्रयत्न करते त्याला ते मारतात की काय आता वरी झाले तसंच राहू दे तशीच राहू दे गाडी ती हा समोर एकाने असं नाही